संध्याकाळ झाली तरी बरंचसं ऊन आहे. हे सगळे काजीची झाडं आहेत. हे करवंदाची झाड आहेत, पण आता काहीच नाही झाडांवर. अरे हा, इकडे पण आहे. अजून पिकलं नाहीये. हे बघ. एवढा आत नको द्यायला. द्या. भारी ना. कसं झाडी आहे ना ती. पडलेले आंबे उचलायची ड्युटी मला लावली आहे. झाड बिक पिके आंबे आहेत. बरेचसे आंबे पडलेत खाली. याच्यातले काही खराब पण निघतील. गावी आल्यापासून नाश्त्याला आम्ही आंबेच खातोय.
इथे खूप सारे आंबे पडलेत खाली. हा बघा आंबा कसा खालेला आहे. हा पिकलेला आंबा आहे. याला झाड पिका आंबा म्हणतात. इथून काय ते सरडा गेला वाटतं. आता आवाज आला. ते काजीचं झाड आहे. कितीतरी आंबे खाली पडलेत. इथे वरती मोठे मोठे आंबे आहेत. तो काय आंबा काढला. एवढा आंबा बघ. मोठा आहे ग. दाखव. चांगला मोठा आंबा आहे.
आता या झाडावर एकदम वरती राहिले आहेत, ते काय जमणार नाही वर चढून काढायला. जेव्हा पिकून खाली पडतील तेव्हाच ते मिळतील. मी आता जाऊन खाली पडलेले जमा करते. हा खराब असणार. खूप आंबे पडलेत. हा पिकत आलाय. हा बघा, हा खराब झालाय. आली थांब. अगर
हे बघा आता एवढे काढलेत. आंबे काढताना कधी पाडवायचे नाही, पडलेले आंबे खराब होतात, त्यामुळे ते व्यवस्थित अलगद काढायला लागतात. आता हे रिकामे करतोय. त्याच किड्यांचा आवाज किती जोरात येतो इथे. बापरे. या झाडावरचे आधीच काढून झालेत आंबे. आतमध्ये आहेत कुठे कुठे.
मम्मी पण एक्सपर्ट आहे बाबा. अगोदर झाडांचं सगळं काढायचं. आता तेवढं वजन वाढलं. त्या 2 झाडांना भरपूर धरलेत. पिकलेलं जरासं काय लागलं की पडतायत ना. झाले काय या झाडावरचे? आहेत आतमध्ये आहेत. मी बघू. हे बघ आतमध्ये आहेत तयार झाले. मी ट्राय करू. तो मम्मी अंगावर पडेल. ह्याच्यावरती किती आहे? 2-3 वरती. मी काढू काय? काय ते खाऊ की काय मी काढू? वरती चढायला लागलं ह्या फांदीवर. मी चढू? हे बघ 1, 2, 3, 4, 5 फळं आहेत वरती. मी काढू? थांब पकड, मी ट्राय करते. अगं बघू तरी ते मला. हात पाय मोडायचा आहे की काय? हाय राखी ताई. मम्मी तू नको चढू, मी चढते. अगं तुला माहिती नाहीये. राखीताई आता बनवू आम्ही व्हिडिओज. थोड्या वेळेमुळे आम्हाला जमत नव्हतं. आता येतील व्हिडिओज. मम्मी नीट राहा गं तिकडे. अडकलाय ना ह्याच्यामध्ये फांदीमध्ये. मला काय माहित, दिसत नाही. मम्मी बस झाला आता. थांब मी पाय देते म्हणजे मला बरोबर पकडायला येईल. मम्मी नको ग.
मला काय काढायला देत नाही दोघं, स्वतःच काढतायत आंबे. कधी काढलेलं नाही. अगं काढले नाही कधी, पण आता बघीन ना, आता चान्स आहे तर काढते ना. मला फक्त उचलायचं काम सांगितलं. डिंक लागला अगं हाताला. थांब अगं, डिग लागतो हाताला ग. मम्मी उतर आता खाली. जून आहे. त्याचं ब्लेड हल्लं हे काय. म्हणून ते पटकन हे होत नाही. मम्मी बस झालं आता, खाली उतर. या 2 झाडांनाच भरपूर आंबे लागलेत. मगाशी आंबे निघालेले पप्पानी घेऊन गेले घरी. आता ते परत रिकामं करून आणतील भांड. तिथे कोण मिळत नाही काढायला आणि हाणायला. हाय ज्योतिताई. सावकाश ग मम्मी. झाले काय ग याच्यावरचे. मम्मी आता बस झालं, अजून वरती चढू नकोस. तू ऐकत का नाहीयेस. कशी जातेस ते, थांब ना मम्मी. पकडून राहा ग बाई. झालं ना. पण त्या फांदीवरती आहे दुसरे. कोणत्या फांदीवर. त्या फांदीवर पुढे आहेत. मी चढू. नाही होणार. मी चढून बघते ना. होणार नाही. अगं बघते तरी. काय बघते. आम्ही अगोदरपासून काढलेली आहे फळ आंब्याची, म्हणून वर चढली. हा मग आधीपासून ना, त्याला किती वर्ष झाले. मी बघेल ना आता. होय झालाय. आपण झालाय. तयार आहे. वाटत खाली नाही. गेली ही बेट की समजायचं फळ तयार आहे. कुठे काढायचं. ह्या हे काढायचे आहेत ना, हे वाले. हे नाही बत्ती ते ती बत्ती. थांब मी बघते. ते हे बातमध्ये पकड, हे पकड. नाही होणार ग. अगं बघते ना म्हणते मम्मी. एक करता 2 नको आहे. पकड. कुठे ठेवलं घळ, कुठे ठेवलं. हा बोल. कुठे. तिकडून म्हणते नाही होणार. हे बघ इकडे वरती आहेत ते. घळ परतायला मिळत नाही म्हणून मी ठेवले. अगं मम्मी अडकलं हे, असं कसं ठेवलंस तू.
थांब, तो खाली कर जरा झाड हे बघ, हे बघते हे झाड खाली कर, हे खाली. काढते ना. तू काय पण काय दाखवते, नीट पकड ना मम्मी. काय तुझे स्वतःचे कान दाखवते मम्मी. फ्रंट कॅमेरा सुरू नाही. तो वरचा राहिला एक तिकडे मोठा. तिकडे घालून कोल मांडा. मला दाखव ना. मला नको. गप्प. मी कशी कशी थोडी चढलेली ते मम्मीने ओढून खाली बोलवलं. मम्मी लोक नुसते यूट्यूब लाईव्ह वरती पण ओढत राहतात.
मम्मी बस झालं, चल आता पडतील ते पडतील. खूप वर आहेत मम्मी ते. इथे वर चढायला पाहिजे ह्या फांदीवर. असू दे, आता कोण चढायला नाही. ये खाली, ते बरोबर पडतील पिकून. कोण आहे काय ग?